सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 12 श्लोक 13। अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्र करुणैव च निर्ममो निरहंकार समदुःख सुखक्षमी न करी सर्वभूतांचा द्वेष मैत्र दयाळू जो मी माझे न जया दुःख सुख तुल्य क्षमा जया मैत्र कमी सदैव सर्वा भूती सदैव द्वेष्टा निर्मम निरहंकारी जयाची दुःखी सुखी समचेष्टा सर्वभूती द्वेष नाही मैत्री दयाळू पाही सुख दुःखातेही समसमान मानी तसे जो सर्व भूतांच्या ठाई द्वेषाते नेण्याची काही आप परू नाही चैतन्या जैसा उत्तमाते धरिजे अधमाते अव्हेरिजे हे काहीची नेणिजे वसुधा जेवी कारायाचे देह चाळू रंका परवते गाळू हे न म्हणे कृपाळू प्राणू पैगा गायीची तृषाहरू का व्याघ्रा विष होऊनी मारू ऐसे नेणेची गा करू तोय जैसे तैसी आघव्याची भूतमात्री एकपणे जया मैत्री कृपेसी धात्री आपणची जो आणि मी हे भाष नेणे माझे काहीची न म्हणे सुख दुःख जाणणे नाही जया तेधीची क्षमे लागी पृथ्वीसी पवाडू अंगी संतोषा उत्संगी दिधले घर। जो कोणाही भूतमात्राचा द्वेष करीत नाही, ज्याला चैतन्याप्रमाणे हा आपला व हा परका असा भेदभाव शिवत नाही, उत्तमाला आधार द्यावा आणि नीचाला लोटून द्यावा असा विचार जसा भूमातेच्या मनात कधीच येत नाही तसाच तो त्याच्या मनात येत नाही। राजाच्या शरीरात राहीन पण दरिद्र्याच्या शरीराला स्पर्श करणार नाही असे जसे प्राणवायू कधी म्हणत नाही, त्याप्रमाणे जो अशी भेदभावना मनात न आणता निरंतर सर्वांविषयी कृपाळू असतो, पाणी जसे गायीची तहान भागवीन पण वाघाला विष होऊन मारीन असे कधीच म्हणत नाही, तसे जो सर्व प्राणीमात्राला एकरूप समजून त्यांच्याशी मैत्री करतो व स्वभावाने कृपाळू होतो आणि ज्याला हा मी व हे माझे अशी भाषाही माहीत नसते, ज्याला सुखदुःखाची जाणीव जाचत नाही, तसेच सर्वसहा पृथ्वीच्या तोलाची क्षमा ज्याच्या अंगी असते व जो संतोषाला निरंतर आपल्या मांडीवर नांदवतो। श्रीराम श्रीराम श्रीराम।